महाराष्ट्र कळसुबाईच्या उंचीपासून ते तामिनीच्या खोलीपर्यंत आणि मानाच्या पुणेरीपासून ते लाडक्या वऱ्हाडी बोलीपर्यंत कणाकणात जाणवतो तो माझा महाराष्ट्र। तो दिसतो शिवनेरीच्या पाळण्यातही, वारीच्या रिंगणातही, लोणारच्या सरोवरातही, गडचिरोलीच्या जंगलातही आणि वेरूळ अजिंठ्याच्या लेण्यातही, नाशिकची गोदा आरती करून पुरंदरच्या वीर यात्रेला, अंमळनेरच्या रथ यात्रेला आणि सासवडच्या घाटात वारीला भक्तिमय होतो तो देखील माझा समृद्ध महाराष्ट्र। हाच महाराष्ट्र रात्रीला किल्लारीचा भूकंप पाहतो आणि पहाटेला हिवरे बाजार पाटोद्यासारखी आदर्श गावं उभी करतो। मुंबईचा वडापाव, शेगावची कचोरी, जळगावची शेवभाजी, अकोल्याची पाणीपुरी, नगरची पापड भाजी, साताऱ्याचे कंदी पेढे, अमरावतीचा गिल्ला वडा, कोल्हापूरचा रस्सा, नाशिकची मिसळही माझा महाराष्ट्रात तेवढ्याच मानानं मिळवतो। तो जपतो मायंबाच्या रहस्यांना, लातूरच्या गंजगोलाईला, निगोजच्या कुंडांना, आपल्या संस्कृतीला, आपल्या परंपरांना। तो जपतो अष्टविनायकांना, शक्तिपीठांना, ज्योतिर्लिंगांना, शिर्डी, पंढरपूर, अक्कलकोट सारख्या आस्थास्थानांना। तो जपतो शिवरायांनी दिलेल्या स्वाभिमानाला, बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकारांना। तो जपतो मराठी अस्मितेला, मराठी माणसांना, मराठी धर्माला। म्हणूनच गर्वानं म्हणतो, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र।